लासलगाव बस स्थानकावर गुलाब पुष्प देऊन महिलांचे स्वागत, सुवर्ण जगताप, अध्यक्ष भाजपा महिला मोर्चा नाशिक जिल्हा ग्रामीण लासलगाव। महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसमधून महिलांना तिकीट दरात 50% सवलत देण्याची योजना कार्यान्वित करण्यात आली आहे। या योजनेला एसटी महामंडळाच्या स्तरावर महिला सन्मान योजना म्हणून ओळखले जाईल। कोठेही प्रवास करताना राज्यातील महिला या अर्ध तिकिटामध्ये जाऊ शकणार आहेत। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय अतिशय कौतुकास्पद असून महिलांकडून आनंद व्यक्त होत आहे। या प्रसंगी लासलगाव बस स्थानकामध्ये भाजपा नाशिक जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सुवर्ण जगताप यांच्या उपस्थितीत महिलांना सवलतीच्या दरात तिकीट देण्यात आले। यावेळी सुवर्ण जगताप यांनी महिला प्रवाशीचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले। यावेळी लासलगाव डेपोचे मॅनेजर प्रकाश महाजन, मंडल उपाध्यक्ष रूपा केदारे, लासलगाव शहर अध्यक्ष शैलजा भाऊसार, मंडल सरचिटणीस सिंधू पल्लार, जिल्हा सदस्य नंदा शर्मा, पिंपळगाव नजीक शहर अध्यक्ष योगिता आंबेकर, महिला कंडक्टर सोनाली गवळी, बापू देवडे, वाहतूक नियंत्रक आनंद नटवरे, लिपिक साळुंके, एसटी वाहतूक चालक, कर्मचारी वृंद व सर्व महिला प्रवासी उपस्थित होते। राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये ह्या वर्षापासून एसटी महामंडळाच्या थ्रू सगळ्या महाराष्ट्रामधल्या तमाम महिलांसाठी आणि स्त्री वर्गासाठी तिकिटामध्ये कन्सेशन दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही 50% त्यांनी तिकीट कन्सेशन देऊन अर्ध्या भाड्यामध्ये 50% भाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठेही प्रवास करता येणार आहे। त्यामुळे सर्व मी महिला वर्गातर्फे आणि आमचं भारतीय जनता पक्ष महिला मोर्चातर्फे मी आपल्या सरकारचे आणि अर्थमंत्री फडणवीस सर, आपले शिंदे सरकार यांचं मी धन्यवाद व्यक्त करते आणि सगळ्यांच्या वतीने आभार मानते। आणि निश्चितच महिला वर्गासाठी ह्या चालू वर्षापासून खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आत्ताच मला एका महिलेने सांगितलं काल त्या निफाडला जाऊन आल्या, फक्त 15 रुपयामध्ये ते जाऊन आल्या, त्याच्यामुळे कालपासून महिला वर्गामध्ये खूप आनंदाचं वातावरण आहे। आणि हे सगळ्यांनी मला असं वाटतं प्रचार आणि हा प्रसार जर सगळ्यांपर्यंत केला तर आपल्या एसटी महामंडळाचं पण खूप छान प्रकारे काम चालेल। आणि पुन्हा एकदा मी तमाम सगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या महिला वर्गाच्या प्रतिनिधित्व म्हणून मी आपल्या महाराष्ट्र सरकारचे, शिंदे फडणवीस सरकारचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करते आणि आभार मानते।